निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी अंजली परांजपे। सौ शैलजा दाते लिखित स्वामी विवेकानंदांच्या पाश्चात्य शिष्या या पुस्तकातील चरित्रलेखातील सिस्टर ख्रिस्तीन ग्रीनस्टेडाईल यांचे चरित्र मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे। हे पुस्तक विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग पुणे यांनी प्रकाशित केले आहे। भारतातल्या अत्यंत श्रेष्ठ आणि दिव्य विभूतिमत्व असलेल्या स्वामीजींच्या अलौकिक व्याख्यानांचा 30 पाश्चात्य शिष्यांवर पडलेला प्रभाव आणि त्यांचे कार्य व माहिती लेखिका सौ शैलजा दाते यांनी विवेकानंदांच्या पाश्चात्य शिष्या या पुस्तकाद्वारे लिहिलेली आहे व ती आपल्याला मिळते। चला तर वाचूया सिस्टर ख्रिस्तीन ग्रीनस्टेडाईल यांचे चरित्र। विवेकानंदांच्या शिष्या सिस्टर ख्रिस्तीन या मूळच्या जर्मनीतल्या 17 ऑगस्ट 1866 रोजी न्यूरेबर्ग येथे त्यांचा जन्म झाला। लहानपणीच त्या अमेरिकेत आल्या। शिक्षणानंतर त्यांनी डेट्रॉइट मधील एका शाळेत शिक्षिकेची नोकरी धरली। त्या शांत, सौम्य व धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या। त्या चर्चमध्ये जात, पण त्यांना तिथे समाधान मिळत नव्हते। भगवद्गीतेचे द सॉन्ग सेलेस्टाईल हे इंग्रजी भाषांतर ख्रिस्तींनी वाचले आणि त्यांना धर्म आणि तत्वज्ञानाची आवड निर्माण झाली। तसेच भारताविषयीचे कुतूहल निर्माण झाले। 24 फेब्रुवारी 1894 या दिवशी डेट्रॉइट मधील युनिटेरियन चर्चमध्ये ख्रिस्तींनी विवेकानंदांचे पहिले व्याख्यान ऐकले आणि त्या मंत्रमुग्ध झाल्या। ते व्याख्यान ऐकून सिस्टर ख्रिस्तींना धर्म आणि तत्वज्ञानाची खरी ओळख पटली। त्यांना सत्याची अनुभूती झाली। डेट्रॉइट मधील स्वामीजींच्या प्रत्येक व्याख्यानाला त्या जाऊ लागल्या। इतके दिवस चर्चमध्ये जाऊन त्यांना कसलाच लाभ झाला नाही, म्हणून नाराज झालेल्या ख्रिस्तींना स्वामीजींच्या पहिल्याच व्याख्यानातून जीवनाची शाश्वत मूल्ये समजली व आयुष्याचे ध्येय समजले। त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली। त्यांनी वेगळ्याच आध्यात्मिक जगात प्रवेश केला। 6 जुलै 1995 न्यूयॉर्क मधील 600-700 मैल दूर असलेल्या 1000 आयलंड पार्क सहस्त्र दीपोद्यान या टेकडीवरील कुमारी एलिझाबेथ डचर यांच्या बंगल्यात विवेकानंदांचा 7 आठवड्यांचा वेदांत वर्ग ठेवला होता। त्यांच्या व्याख्यानामुळे भारावून गेलेल्या ख्रिस्तींनी 1000 आयलंड पार्क मध्ये स्वामीजींच्या वेदांत वर्गासाठी जायचे ठरवले। त्या आणि त्यांची मैत्रीण मिसेस फंकी दोघी 700 मैलांचा एवढा लांबचा अवघड प्रवास करून 1000 आयलंड पार्क येथे आल्या। पावसात टेकडीवरची चढण पायी चालताना त्यांना फार कष्ट पडले। मुसळधार पावसामुळे वाट अगदी निसरडी झाली होती। अंधारी रात्र होती।
एका वाटसरूच्या कंदिलाच्या उजेडातून त्या फार मोठ्या कष्टाने मिसेस डचर यांच्या बंगल्यात जिद्दीने व ओढीने आल्या. स्वामीजींचे विचार ऐकण्यास आतुर झालेल्या ख्रिस्तींना स्वामीजी समोर दिसताच ईश्वर दर्शन झाल्याचा आनंद झाला. त्या एकदम म्हणून गेल्या, आज भूतलावर येशू ख्रिस्त असता तर जशा आम्ही त्याच्याकडे गेलो असतो आणि म्हणालो असतो, आम्हाला उपदेश करा, तशा आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. हे ऐकून स्वामीजी अत्यंत विनम्रतेने म्हणाले, तुम्हाला तात्काळ ईश्वरचरणी पोचवण्याचं सामर्थ्य ख्रिस्तांप्रमाणे माझ्यातही असतं तर बरं झालं असतं. ख्रिस्तीन व फंकीची निवास व्यवस्था डचर यांच्या बंगल्यातच स्वामीजींच्या सांगण्यावरून केली होती. स्वामीजी म्हणाले, एवढा लांबचा वेडावाकडा प्रवास करून अडचणीतून पावसात भिजत माझा शोध घेत माझ्यासाठी आलेल्या या भगिनी. डेट्रॉइटला स्वामीजींचे पहिले व्याख्यान नाखुशीनेच ऐकायला गेलेल्या ख्रिस्तीन म्हणाल्या होत्या, भारतातून आलेल्या या हिंदू संन्याशाच्या व्याख्यानाची संधी मी गमावली असती तर मी एका जिवंत सत्याला मुकले असते. या अद्भुत पुरुषामधून बाहेर फाकणारी प्रचंड शक्ती मला दिसली. त्यांनी तत्वमसीची जाणीव करून दिली, मनुष्यातल्या दिव्यत्वाची जाणीव करून दिली. मला सत्य ज्ञान मिळाले. 1000 आयलंड पार्क मधील स्वामीजींच्या सर्व वेदांत वर्गांना ख्रिस्तीन उपस्थित राहिल्या. वर्गात स्वामीजी भारतीय संस्कृती, हिंदू धर्माचे स्वरूप, आध्यात्मिक जीवन, वेदांत विचार, उपनिषदातील तत्वज्ञान, रामायण, महाभारत, सावित्री, गीता, बुद्ध या विषयांवर अप्रतिम बोलले. तेथील श्रोत्यांसमोर त्यांनी भारतीय संस्कृतीचे जिवंत चरित्र उभे केले. इतिहासातल्या बाबर, हुमायून, अकबर यांच्या कथा सांगितल्या. महम्मद पैगंबरांचे चरित्र सांगितले. 6व्या शतकातील अरबस्थानातील कथा सांगितल्या. इतके प्रभावी व परिणामकारक बोलणारा वक्ता ख्रिस्तींना यापूर्वी कधीच लाभला नव्हता. स्वामीजींचे ज्ञान आणि विचारसरणी उत्तुंग होती. त्यांचे व्यक्तिमत्व उत्तुंग होते. उच्च तत्वज्ञानासंबंधी बोलणारे स्वामीजी एरवी मात्र त्या श्रोत्यांशी मोकळेपणाने हास्य विनोद व थट्टा मस्करी करत. ख्रिस्तीन म्हणतात, स्वामीजी आम्हाला निरागस बालक वाटत. त्यांचे मन निस्वार्थ प्रेमाने ओथंबलेले होते. प्रश्नोत्तरे, शंका समाधान या वेळेत मला एकही प्रश्न विचारावासा वाटत नसे. स्वामीजींच्या साक्षात्कारी व्यक्तिमत्वाचा प्रकाश असा काही प्रखार दैदिप्यमान होता की त्यांच्या सानिध्यात सारे संशय नाहीसे होत. त्यांची वाक्ये कानावर पडली की मला वाटे की मी ऐकण्यापेक्षा काहीतरी वेगळ्याच कोटीतले अनुभवते आहे. त्यांच्या मनात स्त्रियांबद्दल फार आदरभाव होता. ते बोलू लागले की मला एका आनंदमय भूमीचे दर्शन घडत असे. स्वामीजींनी मला अध्यात्माच्या शिखरापर्यंत नेले. तेव्हापासून मला जगातली सारी दुःखे, व्यथा खऱ्या वाटेनाशा झाल्या. ते आम्हाला बऱ्याचदा प्रश्न विचारून आमच्याकडनं उत्तर काढून घेत, आमच्या विचारांना चालना देत व आम्हाला घडवत. ते बोलू लागले की एखाद्या तेजस्वी ग्रहगोलावरून आशेचा, अत्यानंदाचा व जीवनाचा संदेश घेऊन एक अद्वितीय व्यक्ती भूतलावर आली आहे असे आम्हाला वाटले. त्यांनी मुक्तीबद्दलचे विचार आमच्या मनात रोवले. ख्रिस्तीनबाई स्वामीजींना वॉरियर मॉन्क म्हणत. 1000 आयलंड पार्क मधील वेदांत वर्गाच्या कालावधीत स्वामीजींनी ख्रिस्तीनबाईंना गुरुमंत्र देऊन ब्रह्मचारिणीची दीक्षा दिली. त्यांच्या विचाराने प्रभावित होऊन त्यांचे शिष्यत्व स्वीकारून त्यांच्या कार्यासाठी ख्रिस्तींनी जीवन सर्वस्व अर्पण केले. एप्रिल 2002 मध्ये त्या भारतात कोलकात्यातील वेलूर मठात आल्या. त्यांना उकाड्याचा त्रास होऊ नये म्हणून स्वामीजींनी मायावतीस पाठवले. त्या मायावतीस असतानाच 4 जुलै 1902 ला स्वामीजींनी महासमाधी घेतली. ख्रिस्तींना फार मोठा धक्का बसला. त्यांना दुःख अनावर झाले. त्या बेलूर मठात आल्या. त्यांनी विवेकानंदांच्या कार्याला झोकून दिले. त्या आयुष्यभर संन्यासिनीचे व्रतस्थ जीवन जगल्या. 1914 मध्ये त्या कामानिमित्त अमेरिकेला गेल्या. तिथे भारत व वेदांत विचार यावर भाषणे दिली, प्रचार केला आणि त्या भारतात परत आल्या. ख्रिस्तींनी निवेदितांच्या शाळेचे कार्य अनेक वर्ष केले. भारतावर त्यांचे अपार प्रेम होते.
ख्रिस्तींचे वर्णन केले जाते. ईश्वरी प्रसाद लाभलेली ही स्त्री, भारतातील संत असावेत अशी ही स्त्री, अतिशय प्रेमळ, सात्विक, प्रत्येकाच्या दुःखाबद्दल कणव बाळगणारी, कमालीची सौजन्यशील मूर्ती, मुखावरचा सौम्य, शीतल, मुग्ध भाव असलेली ही विवेकानंदांच्या भारतात समर्पित झालेली त्यांची शिष्या. ख्रिस्तींना स्वामीजींच्या नंतर विवेकानंदांचे गुरुबंधू शारदानंदांनी मार्गदर्शन केले. नामदार गोखले, रवींद्रनाथ टागोर, जगदीशचंद्र बोस, सरोजिनी नायडू, नीलरतन सरकार अशी नामवंत मंडळी त्यांना भेटायला येत. आपल्या गुरुची भूमी ही पुण्यभूमी समजून त्यांनी भारतावर उदंड प्रेम केले. निवेदितांची शाळा नावारूपाला आणली. आत्यंतिक परिश्रमाने त्यांची प्रकृती सन 1924 मध्ये खूप ढासळली. त्या आजारी पडल्या. मार्च 1928 मध्ये त्या अमेरिकेत गेल्या. त्यांनी विवेकानंदांचे कार्य निष्ठेने, तळमळीने केले. 27 मार्च 1930 रोजी वयाच्या 64व्या वर्षी न्यूयॉर्कमध्ये त्यांनी देह ठेवला. विवेकानंदांच्या चरणी त्या विलीन झाल्या. ख्रिस्तीन म्हणतात, ज्या देशात स्वामीजी जन्मले तो देश धन्य आहे. त्यांच्या समकाली या पृथ्वीवर जे जे जन्मले ते धन्य आहेत. आणि ज्या अगदी मोजक्या भाग्यवंतांना स्वामीजींच्या चरणाशी बसायला मिळाले ते त्रिवार धन्य होत. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.